नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाइन मराठी मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आजचा जो आपला सेशन आहे यामध्ये आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2024 यामध्ये इतिहास या विषयासाठी युनिट क्रमांक पहिली प्राचीन भारताचा इतिहास याला आपण सुरुवात केलेली आहे आणि प्राचीन भारताचा इतिहास यामधील हा लेक्चर क्रमांक 4 आहे, ज्यामध्ये आपण परदेशी विद्वानांचा अभ्यास करूया। परदेशी विद्वानांमध्ये चीनी लेखक असो, अरबी लेखक असो, रोमन लेखक असो, या सगळ्यांचा अभ्यास आपण आजच्या सेशनमध्ये करणार आहे। एग्जाम पॉइंट ऑफ व्यूने जर विचार केला तर हा जो टॉपिक आहे महाराष्ट्र सेट एग्जामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण लास्ट इयरच 2023 जे आपलं पेपर झालेलं आहे या 2023 क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला परदेशी विद्वानावर स्पेशली चीनी जे विद्वान आहे यावर प्रश्न दिसून येतं। यापूर्वीचं 21 सेट जरी आपण बघितलं किंवा 2020 किंवा यापूर्वी 19 सेट म्हणजे क्वेश्चन पेपर जर आपण तपासले तर आपल्या लक्षात येते की कशा प्रकारे पर्टिक्युलर परदेशी विद्वान जो टॉपिक आहे महाराष्ट्र सेट एक्झामसाठी ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे। हा आपला लेक्चर क्रमांक 3 आहे। यापूर्वी आपले 3 सेशन्स झालेले आहे, 3 लेक्चर झालेले आहे, ज्यामध्ये आपण पुरातात्विक स्त्रोत आणि बघा महाराष्ट्र सेटसाठी पुरातात्विक स्त्रोत हा सुद्धा खूप महत्त्वपूर्ण टॉपिक आहे, कारण यापूर्वी आपण बघितलेलं आहे की 23 पुरातात्विकचे सरसंचालक किंवा निर्देशक कोण होते अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे। त्यामुळे आजचा हा सेशन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे। यासोबतच प्रीवियस आपण थेरी लेक्चर्स बघितले नसेल तर आवर्जून बघा, कारण तो सुद्धा टॉपिक आपल्या एक्झाम पॉइंट ऑफ व्यूने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे। सोबतच महाराष्ट्र सेट इतिहास या विषयासाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे। या कंप्लीट क्रॅश कोर्स मध्ये लाइव लेक्चर्स आहे, संपूर्ण अभ्यासक्रम 10 युनिट मध्ये विभाजित आहे, या संपूर्ण 10 युनिट वर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे। संपूर्ण जे अभ्यासक्रम आहे यावर तुम्हाला मराठी मधून नोट सुद्धा अवेलेबल आहे। मागील वर्षाची प्रश्नपत्रिका PYQ सरावासाठी MCQs आणि वीकली सॅटरडेला आपली टेस्ट सुद्धा आहे, म्हणजे जेणेकरून वीक मध्ये जे 5 टॉपिक आपण अभ्यास केलेले आहे ते व्यवस्थित रित्या आपण 6व्या दिवशी प्रॅक्टिस करू शकतो। महाराष्ट्र सेट इतिहासासाठी नवीन बॅच सुरू होत आहे 21 सप्टेंबरला आणि या नवीन बॅचला जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल नंबर आहे। कोर्सची फीज मात्र 10,000 आहे, ज्यावर आपल्याला 20% डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स आपल्यासाठी अवेलेबल आहे विथ पेपर 1। ओके चला, तर अशा प्रकारे महाराष्ट्र सेट इतिहास या विषयासाठी नवीन बॅच 21 सप्टेंबर पासून सुरू होणार, याला लवकरात लवकर जॉईन करा। यासोबतच प्ले स्टोर वरून हा जो ग्लोबल ऑनलाइन ऍप आहे डाउनलोड करा। सेट इतिहास या विषयासाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे। चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या सेशनला। ओके, गुड आफ्टरनून, व्हेरी गुड आफ्टरनून। तर युनानी लेखक हा आजचा आपला टॉपिक आहे। चला, तर युनानी लेखक हा आपला टॉपिक आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम डायमेकस यांच्याविषयी आपण बघूया। आता बघा, सीरियाचे शासक होते ज्यांचे नाव एंट्रियोकस आहे। आता एंट्रियोकस जे आहे त्यांनी म्हणजे हे शासक होते कुठले, तर सीरिया येथील। ठीक आहे, सीरिया येथील हे शासक होते ज्यांचं नाव आहे एंट्रियोकस। ओके, हे एंट्रियोकस जे आहे त्यांनी डायमेकस यांना आपला राजदूत बनून मौर्यवंशीय शासक बिंदुसार यांच्या दरबारात पाठवले। याचा अर्थ डायमेकस जे आहे ते कोणाच्या दरबारात आलेले आहे किंवा कोणत्या वंशाचे यावेळेस शासन होतं, तर आपल्याला माहिती आहे की मौर्य वंश होते या काळात, है ना। आणि मौर्य वंशामध्ये स्पेशली आपण बघतो की बिंदुसार यांचं शासन होतं। ठीक आहे, याचा अर्थ डायमेकस जे आहे जो युनानी लेखक आहे तो कोणाच्या काळात आलेला आहे, तर बिंदुसार यांचं। बरं, तो कोणाचा राजदूत होता, तर एंट्रियोकस यांचे ते राजदूत होते। ठीक आहे, आता बघा डायमेकस जे आहे यांच्याविषयी जे त्यांचं ग्रंथ आहे तो उपलब्ध नाही आहे। ठीक आहे, बट यानंतरचे जे शासक सॉरी लेखक येतात स्टेबो। ठीक आहे, स्टेबो यांनी जे काही लिखाण केले ते डायमेकसच्या जे काही रचना होती त्यातून त्याचा वारंवार उल्लेख जे आहे स्टेबो करतात।
यातूनच डायमेकस यांच्याविषयी आपल्याला माहिती मिळते, पण त्यांचं मूळ ग्रंथ उपलब्ध नाही आहे. आता डायनोसियस बघा, मिश्रचे शासक होते टॉलमी द्वितीय. ठीक आहे, आता बघा हा जो डायनोसिस आहे हा टॉलमी सेकंड यांचा राजदूत आहे. कोणाचे? टॉलमी सेकंड यांचे हे राजदूत आहे. आता हे टॉलमी सेकंड म्हणजे टॉलमी द्वितीय कोण आहे? तर टॉलमी द्वितीय हे मिश्रचे शासक आहे. कुठले आहे? मिश्र येथील हे शासक आहे. ठीक आहे, बरं. आता बघा, मिश्रचे तत्कालीन शासक टॉलमी द्वितीय आपल्या राजदूत म्हणून कोणाला पाठवतात? डायनोसियस. कुठे पाठवतात? मौर्य शासक बिंदुसार यांच्या दरबारात. याचा अर्थ आपण म्हणू शकतो की हे जे डायमेकस आहे, ठीक आहे, यासोबतच डायनोसिस आहे, हे दोघेही कोणाच्या काळात आलेले आहे? बिंदुसार यांच्या. आता बिंदुसार कोण आहे? तर बिंदुसार मौर्य वंशीय शासक आहे. मौर्य वंशीय शासक आहे. ठीक आहे, ओके. चला, ठीक आहे, क्लियर आहे इतक्या गोष्टी. आता हिरोटोटस यांच्याविषयी जाणून घेऊया. 484 BC पासून 425 BC. आता बघा, त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे हिस्ट्रीज. आता हिस्ट्रीज जो त्यांचा ग्रंथ, हिस्ट्रीज कोणाचा ग्रंथ आहे? हिरोटोटस यांचा. काय नाव आहे यांच्या ग्रंथाचं? हिस्ट्रीज नाव आहे. काय नाव आहे? हिस्ट्रीज नाव आहे. ठीक आहे, आता ही जी हिस्ट्रीज यांचा ग्रंथ आहे, यामध्ये आपल्याला इराणी आणि ग्रीक आक्रमण, ठीक आहे, भारत आणि इराण यांचे संबंध कशा प्रकारचे होते यावर प्रकाश टाकणारा हा महत्त्वपूर्ण रचना आहे हिस्ट्रीज. ठीक आहे, बरं. आता हिरोटोटस जे आहे यांचं रचना आपल्याला दिसून येते की काय आहे? हिस्ट्रीज आहे. आता हिस्ट्रीज जे आहे यामध्ये इराण आणि ग्रीक यामध्ये जे संघर्षपूर्ण वातावरण आहे यांचं वर्णन आहे. यासोबतच इराण आणि भारत जे आहे याचे संबंध कशा प्रकारचे होते याची माहिती मिळते. आता बघा, हिरोटोटस जे आहे ते कधीही भारतात आले नाही. म्हणजे हिरोटोटस यांनी कधीही भारताला भेट दिली नसली तरीही त्यांच्या काळामध्ये आपण बघतो की उत्तर पश्चिम भारतात सांस्कृतिक माहिती जे आहे, राजकीय स्थिती कशा प्रकारची होती याबद्दल वर्णन आपल्याला करताना दिसून येते. ठीक आहे, उत्तर भारताचा प्रदेश हा डेरियस जे आहे, ठीक आहे, डेरियस याच्या साम्राज्याचा 20वा प्रांत आहे, जो 360 प्रतिभेच्या सोन्याच्या धुळाची, म्हणजे बघा हा जो प्रांत आहे 20वा डेरियस यांच्या साम्राज्याचं, यातून 360 टॅलेंट म्हणजे वार्षिक खंडणी त्यांना प्राप्त होत असते. याविषयी माहिती कोण देतो? तर हिरोटोटस देतो. आता हिरोटोटसने भारतासाठी इंडिया या नावाचा प्रयोग सर्वप्रथम केलेला आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की जशा प्रकारे भारत वर्षाचा पहिला उल्लेख खारवेल यांच्या हाती गुंफा अभिलेखामध्ये आपल्याला मिळतं, त्याचप्रमाणे हिरोटोटस यांनी भारतासाठी सर्वप्रथम इंडिया या शब्दाचा प्रयोग केलेला आहे. हिरोटोटस जे आहे ते कधीही भारतात आले नाही. ठीक आहे, चला, लक्षात राहील हिरोटोटस यांचं ग्रंथ काय? हिस्ट्रीज आहे. या हिस्ट्रीज मध्ये त्यांनी इराण आणि ग्रीक यांच्या संबंधावर माहिती दिलेली आहे. बरोबर आहे. या व्यतिरिक्त आपण बघतो की कशा प्रकारे डेरियस जे आहे, जे आपलं उत्तर भारताचं क्षेत्र आहे, ठीक आहे, उत्तर भारताचा जो क्षेत्र आहे म्हणजे हवाला जो आपला क्षेत्र आहे, या क्षेत्रावर कोणाचं वर्चस्व होतं? डेरियसचं वर्चस्व होतं. ठीक आहे, आणि या उत्तर भारताच्या प्रदेशातून आपल्याला दिसून येते की हा जो डेरियस आहे याला 360 टॅलेंट असं उत्पन्न व्हायचं. ओके, यासोबतच भारतासाठी इंडिया या शब्दाचा प्रयोग सर्वप्रथम कुठे आपल्याला मिळतं? तर भारतासाठी इंडिया या शब्दाचा प्रयोग सर्वप्रथम हिरोटोटस करतो हिस्ट्रीजमध्ये. लक्षात राहील. बरं, फादर ऑफ हिस्ट्री म्हणून कोणाला ओळखलं जातं? बरं, बफरिंग वगैरे होत नाही आहे ना. चला, समोर जाणार आपण. नेक्स्ट आपलं पॉइंट आहे पेट्राक्वेस. ठीक आहे,
तर पेट्रा क्विज जी आहे यांनी लिहिले आहे पूर्वी देशांचा भूगोल। पेट्रा क्विज ची रचना काय? पूर्वी देशांचा भूगोल ही रचना पेट्रा क्विज यांची आहे। त्यानंतर आहे डिओडोरस। आता बेबलिया थिका हिस्टोरिक ही रचना आहे कोणाची? डिओडोरस यांची। काय रचना आहे? डिओडोरस यांची बेबलिया थिका हिस्टोरिक। ठीक आहे, हा त्यांचा ग्रंथ आहे। जसं पेट्रा क्विज यांचा पूर्वी देशांचा भूगोल हा ग्रंथ आहे, तशाच प्रकारचं डिओडोरस यांचा आहे बिबलिया थिका हिस्टोरिक। चला, यासोबतच सिकंदर यांचं भारत अभियान। ठीक आहे, चल, हे दोन त्यांचं काय आहे? रिटन वर्क आहे डिओडोरस यांचं। यानंतर आहे स्टेबो। आता स्टेबो जी आहे यांची महत्त्वपूर्ण रचना आहे जिओग्राफिया। काय रचना आहे? जिओग्राफिया। ओके, आता हा ग्रंथ जो आहे याचा प्रथम भाग जे आहे त्यामध्ये मेगस्थिनीस आणि मेगस्थिनीस आणि सिकंदर जे आहे यांच्या सहकाऱ्यांपासून जे काही माहिती मिळतं भारताविषयी याविषयीचं वर्णन आपल्याला या जिओग्राफिया या ग्रंथामध्ये केल्याचं दिसून येते। याचा अर्थ आपण म्हणू शकतो की स्टेबो जे आहे सर्वप्रथम यांची रचना कोणती आहे? सो स्टेबो यांची रचना आहे जिओग्राफिया। काय म्हटलं मी? जिओग्राफिया। ठीक आहे, आता बघा हा जो जिओग्राफिया ग्रंथ आहे याचा पहिला जो भाग आहे यामध्ये सिकंदर आणि मेगस्थनीस। ठीक आहे, मेगस्थनीसची रचना काय आहे? इंडिका आहे का? मेगस्थनीसची रचना कोणती आहे? चला, सेकंड फर्स्ट पार्ट झालेला। ओके, आता बघा सिकंदराचे भारतात आक्रमणे झालेली आहे, है ना, तर कशा प्रकारे यांचं घटनाक्रम राहिलेला, किंवा युनानी राजदूत म्हणून मेगस्थनीस सुद्धा भारतात आलेले, बरोबर आहे, पांड्य राज्याचं सुद्धा वर्णन त्यांनी इंडिका जी त्यांची रचना आहे त्यामध्ये आपल्याला करताना दिसून येतात। स्टेबो यांनी सेलुकस आणि सेंट्रोकोटस, आता सेंट्रोकोटस म्हणजे कोण? तर चंद्रगुप्त मौर्य। ठीक आहे, कारण हा जो स्टेबो आहे, स्टेबो हा चंद्रगुप्त मौर्य यांचा उल्लेख सेंट्रोकोटस असा करतो। कसा? सेंट्रोकोटस। ठीक आहे, सेंट्रोकोटस म्हणजे कोण? तर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की चंद्रगुप्त मौर्य जे आहे यांच्यासाठीच सेंट्रोकोटस शब्दाचा पेट्रोक्विजची रचना आहे पूर्वी देशांचा भूगोल। काय रचना आहे? पेट्राक्विज यांची पूर्वी देशाचा भूगोल। ओके, आता हे सगळं आपण युनानी यांच्याविषयीच अभ्यास करत आहो, बरोबर आहे। आता हे सगळे युनानी रायटर्स मध्ये येणार। ठीक आहे, हिरोडोटस असो किंबहुना या पूर्वी जे मी तुम्हाला सांगितलं, ओके, मेगस्थनीस असो, डायमेकस असो, डायनोसियस असो, पेट्राक्विज असो, डिओडोरस असो, स्टेबो असो, हे सगळे काय आहे? युनानी रायटर्स आहे। ओके, जोपर्यंत मी नेक्स्ट टॉपिक सुरू करत नाही तोपर्यंत सगळे जे स्लाइड्स असणार आहे ते युनानी। ठीक आहे, युनानी, पेट्राक्विज सुद्धा युनानी लेखक होते। ठीक आहे, यांची रचना पूर्वी देशांचा भूगोल आहे। काय आहे? पूर्वी देशांचा भूगोल। काय आहे? पूर्वी देशाचा भूगोल। ओके, समोर बघूया स्टेबो यांची रचना जिओग्राफिया ज्याचा पहिला भाग सिकंदर आणि मेगस्थनीस। आता हा सिकंदराचे आक्रमण होतात, बरोबर आहे, तो कशा प्रकारे भारतात येतो, कशा प्रकारे पोरस सोबत युद्ध होतो, हा घटनाक्रम आपल्याला समोर एन्शंट हिस्ट्रीमध्ये बघायचा आहे। सोबतच मेगस्थनीस हे सुद्धा राजदूत होते, बरोबर आहे, आणि यांची रचना इंडिका आहे, आहेत का? हां, तर बघा या दोघांची जे काही रचना आहे किंवा या दोघांचे जे सहकारी होते यांच्याकडून जे काही इन्फॉर्मेशन मिळते ते जिओग्राफियाच्या पहिल्या भागामध्ये मेन्शन केलेलं आहे। सोबतच सेंट्रोकोटस म्हणजे कोण? चंद्रगुप्त मौर्य।
आणि सेलुकस निकेटर यांच्यामध्ये कशा प्रकारे वैवाहिक संबंध प्रस्थापित होतात, सेलुकस निकेटरची मुलगी हेलेना यांचा विवाह कशा प्रकारे चंद्रगुप्त मौर्य यांच्याशी होतं याविषयी माहिती देतं जोग्राफिया। यासोबतच चंद्रगुप्त मौर्य यांची महिला अंगरक्षक होत्या याचा सुद्धा उल्लेख कोण करतो, तर हा स्टेबो करतो। चंद्रगुप्त मौर्य यांना सेंट्रोकोटक्स या नावाने ओळखले जाते किंवा अशा प्रकारचा नावाचा उल्लेख करणारा स्टेबो होता। तर हे सगळे महत्त्वपूर्ण बाबी आहे कोणाबद्दल, तर स्टेबो यांच्याबद्दल, ठीक आहे। ओके, समोरचा नेक्स्ट आपला आहे प्लूटॉर्क, ठीक आहे। चंद्रगुप्त मौर्य यांचा उल्लेख हे एंड्रियोकस असा करतो। आता बघा स्टेबो काय म्हणतो, सेंट्री कोटस, ठीक आहे। आणि बघा प्लूटॉर्क जे आहे, प्लूटॉर्क काय उल्लेख करतात चंद्रगुप्ताचं, एंट्रियोकस एंट्रोकोटस, ठीक आहे। तर ह्या गोष्टी थोड्या लक्षात घ्या, काय उल्लेख केलेला आहे, कशा प्रकारे उल्लेख केलेला आहे, बरोबर। चल समोर जाऊया पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन सी। आता बघा हा जो पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन सी आहे याचा जो लेखक आहे, ही बुकचं नाव आहे आणि याविषयी सुद्धा बहुधा एक्झामिनेशनमध्ये म्हणजे महाराष्ट्र सेट प्रश्नपत्रामध्ये याविषयी सुद्धा बहुधा प्रश्न विचारतात। पण याचा लेखकांविषयी नावच आपल्याला माहीत नाही, म्हणजे ही जी बुक आहे पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन सी म्हणून, या बुकाचा लेखक अज्ञात आहे यामध्ये बघा। पण या पुस्तकामध्ये खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मिळते आणि स्पेशली व्यापाराचं वर्णन करण्यासाठी हे बुक जे आहे महत्त्वपूर्ण आहे। यामध्ये आपल्याला लाल सागर, पारसची खाडी, हिंद महासागर यामध्ये कशा प्रकारचा रोमन व्यापार व्हायचं याविषयी माहिती मिळते। याचाच अर्थ आपण म्हणू शकतो की रोमन व्यापाराविषयी वर्णन करणारा हा जो पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन सी बुक आहे ते महत्त्वपूर्ण आहे। हा ग्रंथ समुद्र व्यापाऱ्यांचं मार्गदर्शक या नावाने सुद्धा ओळखलं जातं, कारण यामध्ये आपल्याला दक्षिण भारतातील बंदरगाहा जे असतात, बंदरगाहा आणि यांचं रोमन व्यापार या दोन विषयी माहिती देणारा पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन सी हे महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे। दक्षिण भारतातील बंदरगाहा, ठीक आहे। आणि सेकंडली आपण बघतो की रोमन व्यापार, ठीक आहे, म्हणजे रोमन व्यापार कशा प्रकारचं चालायचं, ओके। आणि एरियन यांची रचना आहे इंडिका, ठीक आहे, मेगस्थनीसची सुद्धा इंडिका आहे आणि एरियन यांची सुद्धा रचना। बफरिंग होत आहे का बरं, खूप जास्त बफरिंग होत असेल तर सांगा, ठीक आहे। ठीक आहे, आवाज ठीक आहे, ओके बरोबर। चला समोर जाऊया, आता समोर जाणार, ठीक आहे। समोर आहे रोमन लेखक। आता युनानी लेखकांचं एक आपण बघून घेऊया, म्हणजे एक रिवाइज जे आपण करतो रिवाइज करून घेऊया, देन आपण नेक्स्ट टॉपिक कडे वळूया, ओके। तर बघा युनानी लेखकांमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण कोण असेल, हिरोडोटस असेल। पॉइंटर वाढून घेऊया, ठीक आहे, चला। तर युनानी लेखक, इथे लिहिते मी युनानी लेखक, ठीक आहे। आता युनानी लेखक यामध्ये आपण सर्व प्रमुख आहे हिरोडोटस, हिरोडोटस यांची रचना जी आहे ते हिस्ट्रीज आहे, ठीक आहे। या ग्रंथामध्ये इराण आणि युनानी, इराण आणि युनान जे आहे यांचं कशा प्रकारे आक्रमण होतं, ठीक आहे। महत्त्वाचं म्हणजे हा जो हिरोडोटस आहे ते कधीही भारतात आले नाही,
पण भारताविषयी हे माहिती देतात. भारतवर्ष, ठीक आहे, भारतवर्ष असा उल्लेख आपल्याला कुठं मिळतं, तर खारवेल यांचा हाती गुंफा अभिलेख यामध्ये. तर भारतवर्षासाठी इंडिया या शब्दाचा प्रयोग करणारा सर्वप्रथम प्रयोग करणारा हिरोडोटस होता. यानंतर आपण डेरियस, ठीक आहे, हा बघा हा युनान जे आहे येथील राजवैद्य होता, युनानी राजवैद्य, ठीक आहे ठीक आहे. याची फक्त रचना लक्षात घ्या, पर्शिका पर्शिका, ओके. चला नेक्स्ट पॉइंट आपण काय अभ्यास केलेलं, आता डेरियसचं फक्त रचनाच महत्त्वपूर्ण ठरेल. या व्यतिरिक्त मेगस्थनीज, आता बघा यांचं रचना जी आहे इंडिया आहे. आता मेगस्थनीज राजदूत होता, ठीक आहे. आता बघा हा युनानी शासक सेलुकस यांचा हा राजदूत, चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारामध्ये राजदूत म्हणून येतात, ओके. 6 वर्ष पाटलीपुत्र येथे राहतात आणि पाटलीपुत्र शहराचे वर्णन सुद्धा मेघस्थनीज यांनी केल्याचे आपल्याला दिसून येते. आता बघा यानंतर डायमेकस आहे, डायमेकस, ठीक आहे, जो कोण होता, एंट्रियोकस. एंट्रियोकस प्रथम जे आहे ते सीरियाचे शासक होते, ठीक आहे. आता हे सीरियाचे शासक यांचे राजदूत कोण, डायमेकस. कोणाच्या दरबारात आलेले आहे, तर लक्षात घ्या बिंदुसार. आता बिंदुसार कोण आहे, तर बिंदुसार मौर्य शासक आहे. काय आहे, मौर्य शासक आहेत, ठीक आहे. चला यानंतर आपण डायनोसियस बघतो, ठीक आहे, डायनोसी. व्हॉइस अप अँड डाऊन का बरं होते, आवाज नाही का बरोबर, आवाज नाही आहे, ठीक आहे. डायनोसिस, आता डायनोसिस बघा आपल्याला दिसून येते की बिंदुसार, ठीक आहे, यांच्या दरबारात राजदूत म्हणून आलेले कुठून आलेले होते, मिश्र, ठीक आहे. मिश्रचे शासक कोण होते, टॉलमी सेकंड द्वितीय, बरोबर आहे, बरं. यानंतर पेट्रॉक्वेज, पूर्वी देशांचा भूगोल हा पेट्राक्विज यांची रचना आहे. आता यानंतर आहे डिओडोरस यांचं बेबलिओ थिका हिस्टोरिक बुक आहे, ठीक आहे. स्टेबोची जिओग्राफी आहे, हे सगळं युनानी रायटर्समध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. यानंतरचा पॉईंट आहे रोमन इतिहासकार किंवा रोमन इतिहास लेखक जे आहे, ज्यामध्ये प्लिनी आहे सर्वप्रमुख. आता प्लिनी हा रोमन इतिहासकार आहे, हा कनिष्क यांचं समकालीन आहे आणि यांची महत्त्वपूर्ण रचना आहे नॅचरल हिस्टोरिया. काय रचना आहे यांची, नॅचरल हिस्टोरिया, ठीक आहे. चला ज्यामध्ये त्यांनी पशु पक्षी खनिज संपत्ती या विषयी माहिती देते, म्हणजे भारतामध्ये कशा प्रकारचे वृक्ष आहे, खनिज संपत्ती कशा प्रकारची आहे, पशु कशा प्रकारचे भारतामध्ये आहे, याविषयी माहिती आपल्याला कुठे मिळते. प्लिनीची रचना आहे नॅचरिस्ट हिस्टोरिया नावाची, यामध्ये आपल्याला दिसून येते. फक्त यांची रचना जी आहे ते आपल्याला लक्षात घ्यावीची आहे. यानंतर आहे टॉलमी. टॉलमी हे सुद्धा रोमन इतिहासकार आहे आणि यांची रचना आहे जिओग्राफी, ओके. आता ज्यामध्ये प्राचीन भारतातील भूगोल आणि व्यापार याविषयी माहिती आपल्याला टॉलमी यांच्या जिओग्राफिया या रचनेतून मिळते. जस्टिन आहे यांचं एपिटॉम नावाचं रचना आहे, ठीक आहे. आता एपिटॉम म्हणजे काय, सार संग्रह. काय होतं एपिटॉम म्हणजे सार संग्रह. आता यामध्ये सिकंदरचे भारतीय अभियान, सेंट्रोकोटस म्हणजे कोण, चंद्रगुप्त मौर्य. म्हणजे सेंट्रोकोटस यांनी कशा प्रकारे सत्ता प्राप्त केली, म्हणजे सिकंदरचे भारतात आगमन भारतीय अभियान कशा स्वरूपाचे होते, है ना, त्याचा क्रम काय होता. या व्यतिरिक्त कशा प्रकारे चंद्रगुप्त मौर्य यांनी सत्ता प्राप्त केली याची माहिती देणारा हा एपिटॉम महत्त्वपूर्ण रचना आहे जस्टिन यांची. उत्तर पश्चिम भारतातील जीवन, सत्ता समाप्त करण्यासाठी चंद्रगुप्त यांचं भूमिका, म्हणजे बघा हा जो उत्तर
आणि हा जो पश्चिमचा आपला भाग आहे यामध्ये युनानी दासता कमी करण्यासाठी कशा प्रकारचं संघर्ष चंद्रगुप्त मौर्य यांनी केलेला याविषयी माहिती मिळतं, आणि सिकंदरच्या मृत्यूनंतर कशा प्रकारे भारतामध्ये परिस्थिती बदलते या सगळ्यांचं वर्णन जस्टिन यांनी केलेलं दिसून येते. ओके, यानंतर आहे चीनी लेखक. चला, चीनी लेखक आहे ज्यामध्ये आहे सर्व प्रमुख फाहियान. आता फाहियान यांची रचना आहे फो को की. आता फाहियान हा फ वरून येते आणि त्याची रचना ही फ वरून येते, त्यामुळे जिथे फ फ सिमिलर दिसून येईल तिथे टिक करू शकता. ठीक आहे, फोको की. आता कधी आलेले होते, गुप्त शासन काळात आलेले होते. म्हणजे फाहियान जे आहे ते कोणत्या काळात भारतात आले तर लक्षात घ्या, यावेळी गुप्त वंशाचं शासन होतं. आणि स्पेशली कोणत्या शासकांच्या टाइम पिरियडमध्ये आले तर चंद्रगुप्त द्वितीय. कोणाच्या? चंद्रगुप्त द्वितीय, ज्यांना आपण विक्रमादित्य म्हणून ओळखतो. म्हणजे चंद्रगुप्त द्वितीय, विक्रमादित्य अशा स्वरूपात आपण त्यांना ओळखतो. बरोबर आहे. आता फाहियान जे आहे ते कधी आले तर 399 या टाइम पिरियडमध्ये फाहियान भारतात आलेले आहे. किती वर्ष भारतात राहिले? किमान 15 ते 16 वर्षापर्यंत भारतात राहिले. आणि फक्त राहिलेच नाही तर त्यांनी मध्य देशाचे वर्णन सुद्धा केलेले आहे. ठीक आहे, बरं. बौद्ध धर्माविषयी ज्ञान प्राप्त करण्यासाठी भारतात आलेले होते फाहियान, विशेष करून विनयपीठक. आता विनयपीठक विशेष करून का बरं? कारण यामध्ये बौद्ध संघाचे नियम दिलेले आहे. ठीक आहे, आता हे नियम जे आहे हे प्राप्त करण्यासाठी फाहियान भारतात आलेले होते. ठीक आहे, लक्षात राहील. फाहियान कोणत्या काळात आलेलं? गुप्त काळ. त्यावेळी गुप्त शासक कोण होते? चंद्रगुप्त द्वितीय, विक्रमादित्य. फाहियान 399 मध्ये भारतात आलेले आहे, 15 ते 16 वर्ष भारतात राहिले. यांचे रचनेचं नाव फोको की आहे, आणि स्पेशली विनयपीठक प्राप्त करण्यासाठी भारतात आलेले होते. लक्षात राहील. ओके, फाहियान यांची रचना फोको की आहे. गुप्तकालीन इतिहास, गुप्तकालीन सभ्यता आणि गुप्तकालीन संस्कृती कशा प्रकारची होती याविषयी माहिती फोको की मध्ये दिलेली आहे. गुप्त काळामध्ये फाहियान आले, ठीक आहे, पण तरीही त्यांनी स्पेशली आपण पाहतो की चंद्रगुप्त विक्रमादित्य जे आहे म्हणजे चंद्रगुप्त द्वितीय यांचा उल्लेख केलेला नाही. हे इम्पॉर्टंट गोष्ट ठरेल. ज्यांनी पाटलीपुत्र येथे स्थित अशोकांचं जे राजप्रसाद आहे, राजवाडा आहे, त्याला प्रभावित होऊन हा राजप्रसाद मानव निर्मित नसून देवनिर्मित आहे अशा प्रकारचं म्हटलेलं आपल्याला दिसून येणार. ठीक आहे, यानंतर बघा शुंगयून आहे. ठीक आहे, शुंगयून 170 महायान बौद्ध ग्रंथ आपल्यासोबत घेऊन वापस परत आपल्या देशात जातात. ठीक आहे, चला. शुंगयून कोण होते? तर हे सुद्धा चीनी विद्वान होते. यानंतर आहे वेनसांग. वेनसांग यांची रचना आहे सी यू की. ठीक आहे, जसं फाहियान फो को की. ठीक आहे, तसंच वेनसांग यांची रचना आहे सी यू की. लक्षात राहील. बरं, आता चीन येथून आता बघा हे चीनचे होते आणि चीनमधील लिव नामक ठिकाणी हे राहायचे. लहानपणापासूनच यांची प्रवृत्ती गंभीर मनोवृत्तीचे होते. सोबतच धार्मिक पुस्तकांचे फार यांना प्रियता होती, म्हणजे आवडायचे. वयाच्या 20व्या वर्षी हे बौद्ध भिक्षू बनले. त्यांनी अनुभवले की चीनमध्ये बौद्ध धर्माचा संपूर्ण अभ्यास करणे संभव नाही, त्यामुळे ते भारतात आलेले. वेनसांग यांनी महात्मा बुद्ध यांचे पवित्र स्थळांना सुद्धा पाहण्यासाठी आणि बौद्ध ग्रंथांचा अभ्यास करण्यासाठी भारतात प्रस्थान केले. भारतात आलेले उत्तर एशिया मार्गातून हिंदूकुश पहाडीपर्यंत आलेले. नंतर वेनसांग जे आहे सर्वप्रथम कपिशा येथे पोहोचले. याला अंडरलाईन करा. आता कपिशा येथे पोहोचल्यानंतर ते कुठे जाणार? थानेश्वर. ओके, आणि थानेश्वर यावेळी कोणाचं राज्य होतं? वर्धन घराणे येथे राज्य करायचं.
आणि स्पेशली आपण बघतो की जसं फाहियान, चंद्रगुप्त द्वितीय, विक्रम आदित्य यांच्या टाइम पिरियडमध्ये भारतात येतात, सेम त्याच प्रकारे फाहियान जे आहे ते हर्षवर्धन यांच्या काळामध्ये भारतात आलेले आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की वेनसंग जे आहे, आता बघा यामध्ये जसं फाहियान ठीक आहे यांची रचना फ वरून येते, तसंच वेनसंग कोणाच्या काळात आला, हर्षवर्धन, सिमिलर आहे ह आणि ह, यावरून सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके चल, हर्षवर्धन यांची राजधानी कन्नौजला गेले, पाटलीपुत्र येथील बोधगया पोचून बोधी वृक्षाची पूजा केली, नालंदा विश्वविद्यालय पोहोचले आणि कन्नौज येथे धर्मसभेमध्ये सुद्धा भाग घेतला. ठीक आहे, तर हे सगळे पॉइंट्स जे आहे आपण बघतो की खूप महत्त्वपूर्ण आहे वेनसांग यांच्यासाठी. आता बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की वेनसांग जे आहे ते हर्षवर्धन यांच्या टाइम पिरियड येणार त्यावेळेस येतात. ओके, हर्षवर्धन यांनी वर्धन काळातील जे काही समाज सामाजिक परिस्थिती आहे, सांस्कृतिक परिस्थिती आहे याची माहिती देते. हर्षची राजधानी काय होती तर बघा, जे हर्षवर्धन आहे यांची राजधानी कन्नौज होती. आता यावेळे मोखरी वंश जे आहे ते कन्नौजमध्ये अस्तित्वात होतं. ठीक आहे, आणि मोखरी वंशामध्ये राजश्री म्हणजे हर्षवर्धन जे आहेत यांची बहीण आहे, यांचा विवाह झालेला होता मोखरी वंशात. पण आपल्याला दिसून येते की मोखरी वंशामध्ये आक्रमणे होतात आणि नंतर कोणीही राहत नाही, त्यामुळे राजश्रीला म्हणजे उत्तराधिकारी म्हणजे जे आपण बहिणीचं राज्य जे आहे ना, एक प्रकारचं हर्षवर्धन सांभाळतात आणि यातूनच हे मोखरी कन्नौज जे आहे ते हर्षवर्धनच्या अंडरमध्ये येते आणि ते काय करतात, कन्नौजला आपली राजधानी बनवतात. कारण वर्धन घराणे जे आहे यांची राजधानी थानेश्वर असते, थानेश्वर. ठीक आहे, बट जेव्हा हर्षवर्धनाचं मोखरी सॉरी कन्नौजवर वर्चस्व होऊन जातं, त्यानंतर राजधानी जी आहे कन्नौजला बनवण्यात येते. सोबतच वेनसांग नालंदा येथे किती वर्ष राहिले तर 2 वर्ष इथे अभ्यास केलेला आहे. कांची येथे गेले याला करा अंडरलाईन. जेव्हा कांचीला वेनसांग जातात त्यावेळी पल्लव वंशाचं तेथे शासन असतं, स्पेशली नरसिंह वर्मन प्रथम यांच्या शासन काळामध्ये वेनसांग कुठे जातात तर कांची येथे जातात. ओके, वेनसांग यांना यात्रियांचा राजकुमार असं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि हुईली यांनी वेनसांग, आता हुईली बघा हे सुद्धा एक चिनी लेखक आहे, विद्वान आहे, यांनी वेनसांगची जीवनी लिहिलेली आहे. तर अशा प्रकारे फाहियान आणि वेनसांग एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूने दोन्हीही महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत. बरं, क्लिअर आहे इथपर्यंतच्या गोष्टी? ठीक आहे, बरं, काही समस्या आहेत का? ओके, क्लिअर आहे? काही समस्या असेल तर प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, समोर जाऊया इत्सिंग यांच्याकडे. समुद्री मार्गाने भारतात आलेले होते इत्सिंग. 10 वर्षे नालंदा विश्वविद्यालय येथे राहिले. बुद्ध धर्माचा विवरण हा त्यांचा यात्रा वृत्तांत आहे. जसं आपण फो को की बघतो, फाहियान यांची रचना, सी यू की ही वेनसांग यांची रचना, बरोबर, त्याचप्रमाणे इत्सिंग जे आहे यांची रचना आहे बौद्ध धर्माचा विवरण. ओके, इत्सिंग बघा, इत्सिंग महत्त्वपूर्ण काय आहे, का बरं आहे, तर त्यांनी गुप्त वंशाविषयी माहिती दिली आहे. स्पेशली गुप्त वंशाचे जे संस्थापक आहे ज्यांचं नाव काय आहे, श्रीगुप्त. आता श्रीगुप्त यांचा उल्लेख कोणी केलेला आहे तर इत्सिंग यांनी. इत्सिंग कोण होते तर चीनी यात्री होते, किंवा चीनी यात्रेकरू म्हणा, चीनी विद्वान म्हणा. ठीक आहे, बरं, आता चाऊजी कुवा, ठीक आहे, हे सुद्धा चीनी विद्वान आहे. ठीक आहे, युफान ची,
ठीक आहे, यांनी लिहिलं चोल इतिहास म्हणजे चोलांविषयी माहिती देणारा महत्त्वपूर्ण चीनी लेखक कोण आहे तर चाऊ जी कुवा। ठीक आहे, यू फांची हे त्यांची रचना आहे। ओके चला समोर जाणार आपण। हाँ, फोकोजो फोगू ओजी या प्रवास वर्णनांचे लेखक कोण? आता ह्या 23 प्रश्न, ए आहे ह्युएत्संग म्हणजे वेनसंग, बी आहे इत्सेंग, सी आहे फाहियान आणि डी आहे तारानाथ। आता याचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये करा आणि मी सुद्धा